नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला सोडे टाकून मिक्स कालवण बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी बघा 1 वाटी सोडे घेतलेले आहेत आणि हे हलकेसे कढईमध्ये भाजून घेतलेले आहेत। असे भाजायचे बघा। आता हे मी पाण्यात भिजत घातले नाहीत कारण की तुम्हाला मला दाखवायचं होतं म्हणून। तर त्याला स्वच्छ धुवायचं आणि एक अर्धा तास तरी भिजत घालायचं का तर ह्याला रेती असते आणि हे मीठ पण असतं ते स्वच्छ निघतात मग। पण त्यासाठी पहिले थोडेसे भाजून घ्या। 200 ग्रॅम पावटा घेतलेला आहे बघा, सोलून घेतलेला आहे अशा पद्धतीत। एक वांग घेतलेलं आहे, देशी वांग आहे आणि एक बटाटा आहे बघा, त्याची साल काढून मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत। ह्याचं कालवण 1 नंबर लागतं। तुम्ही थोडं माझ्या पद्धतीने करून बघा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा। आपल्याला डेली रेसिपी मी टाकत आहे दोन्ही चॅनलवर। 1 गड्डी लसूण आहे आणि बघा हे सुक्क खोबरं एवढं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर आहे। हा मसाला फक्त मी मिक्सरला बारीक करणार आहे। मसाला बघा मी बारीक करून घेतलेला आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आणि चांगलं कडक गरम करून घ्यायचं। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा बारीक अर्धा चमचा जिरे मोहरी, कढीपत्ता, 2 चिमूट बघा हिंग पावडर, थोडीशी हळद आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घ्यायचा। म्हणजे कालवणाला चांगली चव पण येते आणि कालवण चांगलं मिळून पण येतं। आणि ह्याला चांगलं आपण भाजून घेऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये बघा हे मोठ्या आकाराचं एक टमाटर एकदम बारीक कापलेलं आहे। आता हे मिनिटभर परतून घेऊया। टमाटर टाकल्यावर मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मिक्सरला आपण बारीक केलं होतं लसूण खोबरं, ह्याच्यात थोडंसं आलं असेल तर आलं टाकलं तरी चालेल, मस्त लागेल एकदम। आणि परतून घेऊया आपण। मसाला परतून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं थोडंसं आलं टाका। तर बघा हे मी बारीक एकदम खिसून टाकते, एकदम बारीक आहे हे। तुम्ही मसाल्यामध्ये बारीक करा। 1 चमचा टाकला आहे बघा। परतून घेऊया ही। आलं टाकल्यानंतर बघा परतून घेतलेलं आहे। अशा पद्धतीत मसाला झालेला आहे परतून। ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरे धने पावडर आणि आपला कोल्हापुरी मसाला 2 चमचे। तुम्ही तिखटाप्रमाणे टाका, कारण आपला जर कोल्हापुरी मसाला जर टाकला का नाही तर त्यात गरम मसाला पण टाकायची गरज नाही। तर छान झालेला आहे, तुम्ही करून बघा, 1 नंबर झाला। तर हे परतून घेऊया मसाल्यामध्ये, थोडंसं परतून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, सोड्याला मीठ असतं त्याप्रमाणे तुम्ही टाका, किंवा आपल्या चटणीला पण मीठ असतं त्याप्रमाणे मीठ टाका तुम्ही। आता ह्याच्यामध्ये हे 1 वांग आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा आहे आणि जे आपण हे घेतलं होतं ना पावटा, तो बघा मी भाजून घेतलेला आहे। असा भाजून घ्यायचा म्हणजे चव छान येते। थोडंसं डाग पडस्तोवर भाजायचं, जास्त असं लाल वगैरे करायचं नाही। थोडा डाग पडले का नाही काढून घ्यायचं। त्याला थोडंसं परतून घेऊया। एकदम बारीक गॅस केलेला आहे, परतून घेतलेलं आहे बघा मसाल्यामध्ये चांगलं आणि एकदम गॅस बारीक। आता ह्याच्यामध्ये सोडे टाकायचे। तर सोडे बघा मी भिजत घातले होते आणि चोळून धुतलेले आणि सोडे भिजत घालायच्या अगोदर तव्यावरती गरम केले होते, थोडेसे हलकेसे भाजून घेतले होते, जास्त नाहीत भाजायचे आणि असेच भाजायचे। काय तेल वगैरे टाकायची गरज नाहीये, पण भिजत घालायचे म्हणजे त्याची खर रेती काय असेल ना ते निघून जातं, घाण वगैरे काय असेल तर। हे थोडंसं परतून घेतलेलं आहे बघा त्याच्यामध्ये। आता ह्यात आपण पाणी टाकायचं, आपल्याला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचे। आता हे शिजलं बी पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं। मी 1.5 ग्लास पाणी टाकले बघा याच्यामध्ये आणि आता हे आपण हलवून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस मीडियम केलेला आहे। आता हे आपण चांगलं शिजवून देऊया। बारीक गॅसवर ठेवलं होतं बघा कालवण, मस्त असं झालेलं आहे आणि एवढं आटलेलं आहे, एवढ्या पद्धतीत झालेलं आहे बघा। जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, कारण भाताबर भाकरीवर खायला एकदम छान। ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपातीवर खाऊ शकता तुम्ही। एकदम 1 नंबर चव लागते। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।